चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, कॉमेंट करा आणि शेअर करा. निळ्या आकाशी विहरत राही पक्षी सहज जसा, सळकण सुळकण फिरत असे मी जलातला मासा. तऱ्हे तऱ्हेचे इंद्रधनु समरंग कसे असती, आमच्यापैकी काही मासे प्रकाशही देती. टिकली इतक्या काही जाती, काही प्रचंड असती, आकारांचे प्रकार अगणित नसे तया गणती. ताप तुम्हाला कधी येई जर पावसात भिजला, जलात राहून मला न होई सर्दीनी खोकला. पोहत राही सदोदित मी जलात हो वसती, मध्ये एकदा मौज पाहण्या येतो मी वरती. पाण्यामधुनी कधी न काढा मरेल हा मासा, जलात असू दे जली असू दे जलातला मासा.